नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पनीर ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला ही ग्रेव्ही कशी चपातीवर ह्याच्यावर खाऊ शकतो अशा प्रमाणात बनवायची. तर त्यासाठी बघा मोठा एक कांदा मी भाजून घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि भाजून घेतलं. एकदम लाल असा करायचा नाहीये. 7 ते 8 बघा हे काजू घेतलेले आहे, 1 इंच आलं घेतले बघा तुकडे करून, 1 गड्डी लसूण घेतलेला आहे. हा मसाला सगळा मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा मसाला मी बारीक करून घेतला, एकदम जास्त अशी पेस्ट केलेली नाहीये आणि पाण्याचाच केलेला आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल 1 चमचा टाकलेले आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एकदम थोडंसं जिरं टाकले. जिरं तडतडलं की बघा 2 हिरव्या विलायच्या फोडून घेतलेल्या आहेत, 1 दालचिनीचा तुकडा आणि 3 लवंगा, 1 तेजपत्ता आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मधोमध अशा कापलेल्या ते 2 हिरव्या मिरच्या आणि 1 बारीक आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आणि 1 कांदा आपण त्याची भाजून पेस्ट केलेली आहे. आता हे आपण कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा आणि एकदम बारीक चिरायचा. मग अर्धा चमचा छोटे हळद. आता ह्याच्यामध्ये जो आपण मिक्सरला मसाला बारीक केलाय ना तो टाकायचा आणि आता परतून घेऊया. मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे बघा. एकदम टमाटर टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, 1 चमचा बघा धने जिरे पावडर, 1.5 चमचा टाकलेला आहे. थोडं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये बघा 1 चमचा गरम मसाला पावडर आणि मिरची पावडर आहे नुसती 2 चमचे, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. आता ह्याला थोडंसं आपण हलकंसं परतून घेऊया. मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घ्यायचं. आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. पनीर कसं आपला 250 ग्रॅम आहे, तर तुम्हाला चपातीवर वगैरे खायला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे बघा मी एवढी ठेवलेली आहे आणि थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवूया आपण. बारीक गॅसवर बघा 2 मिनिटं झाकून ठेवलं होतं. मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. अशा पद्धतीत बघा होते. तर तुम्हाला अजून थोडीशी जर पातळ पाहिजे असली तर करायची. आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक पनीर टाकून घेऊया. तर ह्या पनीरला जर तुम्हाला थोडंसं तेलामध्ये जर ना थोडंसं भाजून घ्यायचं असलं तर घ्यायचं, नाही तर असं जरी टाकलं तर चालेल. तशी जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर ह्याच्या खाली मी लिंक देते. पण असं एक आपण साध्या पद्धतीत करून बघू, एकदम छान असं लागतं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि 1 चमचा ह्याच्यामध्ये तूप टाकायचं, म्हणजे एकदम एक हॉटेलसारखी चव लागणार. रेसिपी बघितली की एक लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते. आता हे आपण थोडंसं परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे आणि गॅस बघा आपला अजून सुद्धा बारीकच आहे. आता हे बारीक गॅसवर मी 10 मिनिटं ठेवणार आहे. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. 10 मिनिटं झालेले आहेत बघा, किती मस्त असे झालेले, एकदम छान आणि 1 नंबर चवीला लागते. तुम्ही करून बघा. रेसिपी केली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.